नमस्कार, मी शोभा. स्वाद आप शोभाज रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी आज तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे अप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. रेसिपीसाठी लागणारं साहित्य: 2 वाट्या ज्वारीचं पीठ, दही घ्यायचं 2 चमचे, मी इथं ताक वापरलेलं आहे, गाजर 2 चमचे, फरसबी 2 चमचे, कोबी चिरून घेतलेला 2 चमचे, 1 कांदा, कोथिंबीर, जिरे, मिरची आणि कढीपत्ता, मीठ, रवा, इनो, थोडीशी हळद आणि हिंग. आता ज्वारीचं पीठ पहिलं बाउलमध्ये काढून घेऊ एका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रवा घालू. रवा घातल्यानंतर कोबी चिरून घेतलेला, कांदा, फरसबी, गाजर, कोथिंबीर, मीठ चवीनुसार आणि ताकाऐवजी दही 2 चमचे वापरा. सगळं मिक्स करून लागेल तसं पाणी, एकाच वेळेला जास्त पाणी नाही घालायचं. अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं 1-10 मिनटं. आता फोडणी करू. बॅटरमध्ये घालण्यासाठी तेल ठेवले 1 चमचाभर. त्याच्यामध्ये जिरे घातले, हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला, हिंग घातला थोडासा आणि हळद घातली. गॅस बंद करायचा पटकन आणि ही फोडणी बॅटरमध्ये ओतायची. व्यवस्थित हलवून घ्यायचं बॅटर. झाकून ठेवलं. आता चटणी करू आपण. चटणीसाठी शेंगदाणे घेतले, डाळ घेतली फुटाण्याची, ताक घातलेलं आहे. ताकाऐवजी दही घाला तुम्ही, चिंच थोडीशी, गुळाचा 1 खडा, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. लसूण 2-3 पाकळ्या, आलं घेतले थोडंसं, कढीपत्त्याची पानं, 2 मिरच्या, कोथिंबीर, मीठ घालायचं आणि पाणी घालून चटणी मिक्सरवरती वाटून घ्यायची. अशी झाली चटणी तयार. आता चटणीला फोडणी देऊ आपण. त्याकरता थोडं पॅनमध्ये 1 चमचाभर तेल, छोट्या चमच्याने मोहरी घालू. मोहरी घातली. आता जिरे घालू आपण. मग कढीपत्ता घातला, 1 मिरची सुकलेली. पटकन गॅस बंद करायचा आणि ही फोडणी चटणीवरती ओतायची. आता हे बॅटरमध्ये आपण आता इनो घालू. थोडं इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं असं. अशा प्रकारे आता गॅसवरती अप्पे पात्र ठेवलेलं आहे, तापलं आहे चांगलं. त्याला जरा तेल लावून घेऊ आपण चमच्याने किंवा ब्रशने व्यवस्थित सगळ्या बाजूनी आणि चमच्याने बॅटर त्याच्यामध्ये एका याच्यामध्ये घालू आपण अप्पे असे. असे सगळे घातलेले आहेत. आता वरून झाकण ठेवलं आहे. झाकण लावून 1-2 मिनटं झाल्यानंतर उघडून बघायचं. झालेले एक बाजू आता परतून घ्यायचे सगळे अप्पे. परतून घेतले. आता दुसऱ्या बाजूने पण शेकण्यासाठी थोडं वरून तेल सोडायचं. सगळं तेल सोडलं. दुसरी बाजू व्यवस्थित छान अशी खरपूस भाजून घ्यायची. गॅस मीडियमच ठेवायचा. आता हे तयार झालेले आहेत अप्पे आपले.
अशाच प्रकारे बाकीचेही करून घेऊ. आप्पे आपण हे बघा छान असे आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला एक मी दाखवते उघडून. हे बघा आतून मस्त मऊसूत असा छान भाजले गेलेला आहे. मस्त लागतात गरमागरम. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये ज़रूर कळवा. माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.